आजपर्यंत विशिष्ट विचाराच्या पक्षाच्या उमेदवारालाच ह्या मतदारसंघातून निवडून दिल्यामुळे काय झालेलं आहे की त्या माणसांनी पदवीधरांचे कोणतेही प्रश्न मांडलेले नाहीत. त्यांचा आवाज त्या पक्षाच्या विचारधारेप्रमाणे सभागृहामध्ये म्यूट झाला किंवा तो आवाज म्यूट करण्यात आला. मी सामान्य पदवीधरांचा आवाज आहो. त्याच्यामुळे सामान्य पदवीधरांचा जो एक अजेंडा, त्यांच्या समस्या मला अवगत आहेत, त्या समस्यांना मीच योग्य न्याय देऊ शकतो असं मला मनापासून वाटतं. म्हणून तमाम पदवीधर मतदार बंधूंना आणि बहिणींना माझी नम्र विनंती आहे की कुठेतरी शिक्षित उमेदवाराचा, उच्च शिक्षित उमेदवाराचा आपण विचार केला पाहिजे. हा व्यक्ती आपल्या समस्यांना निश्चित सोडवेल. एका शिक्षकाजवळ विद्यार्थ्याच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं असतात. त्या सगळ्या प्रश्नांवर त्याने अभ्यास केलेला असतो आणि ते प्रश्न सोडवण्याच्या दिशेनेच त्या शिक्षकाचा प्रवास चालू असतो. म्हणून तो शिक्षक देखील अखेरपर्यंत विद्यार्थीच असतो. मी कुठल्याही पक्षाचा नाही, मी ह्याही पक्षाचा नाही, मी त्याही पक्षाचा नाही, मी अपक्ष उमेदवार जरी असलो तरीही माझा पक्ष हा माझा पदवीधर मतदार आहे. त्या पदवीधर मतदाराविषयी मी कायम बांधील राहील, प्रामाणिक राहील. त्याचे प्रश्न सोडवण्यासाठीच माझा आवाज विधान परिषदेच्या सभागृहामध्ये नेहमीच गुंजत राहील, उठत राहील, याची ग्वाही मी तुम्हाला देतो. आणि म्हणून तुम्हीच मला मतदान करावं अशी नम्र विनंती देखील तुम्हाला करतो. तो ये थी अब तक की न्यूज अपडेट्स. आप इसी तरह हमारे साथ जुड़े रहिए और देखते रहिए एनजीपी लाइव न्यूज. हमारे यूट्यूब चैनल को ज़्यादा से ज़्यादा लोगों तक शेयर करें तथा इसे सब्सक्राइब और लाइक अवश्य करें. धन्यवाद.